विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इन हाऊस कॅल्क्युलेशनचं फिंगरिंगवर, टूलवर, त्याच पद्धतीने फॉर्म्युला समजून घेऊ आणि नंतर 9 पर्यंतच्या किंवा सिनियर मुलं असतील ते 20 पर्यंतच्या रिदमली फास्ट टेबल बनवण्याची प्रॅक्टिस करतील. सो आपण आधी एक्सेल शीटवर फॉर्म्युला समजून घेऊ. कॅल्क्युलेशनची बोलायचंय सर्वांनी. ओके, आधी 20चा फ्रेंड टूलवर जाऊया. 30 आणि 30चा फ्रेंड 20 आणि 40चा फ्रेंड 10. वाव, गुड. त्याच पद्धतीने इथं एक कॉलम फिल करायचे, फ्रेंड फिल करायचे. आता मला +4च्या फॉर्म्युलाची प्रॅक्टिस करायची, असं रिदमिक बोलायचं सरांनी. +4 इज इक्वल टू -1 + 5. ओके, अशा पद्धतीने या सर्व फॉर्म्युलांची प्रॅक्टिस करायची. ओके, हे एक सम करून बघू आपण. 4 आहे माझ्या युनिट रॉडवर. 4 + 4. 4 is not available. So how to do? -1 + 5. Answer is 8. अशा पद्धतीने हे कॉलम पण पूर्ण सम तुम्ही सॉल्व्ह करून बघा. फॉर्म्युले तुम्हाला पुन्हा एकदा समजावेत म्हणून मी समोर सांगतोय. फॉर्म्युले पुन्हा माझ्याबरोबर प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस करताना कसं बोलायचं प्लीज इकडे लक्ष द्या. +4 इज इक्वल टू, पर +4चा फ्रेंड आपल्याला लगेच आठवला पाहिजे. -1 + 5, कारण आपण +5 इन हाऊस कॅल्क्युलेशन करतोय. इन हाऊस बोलायचं माझ्याबरोबर, राईट पण करायचंय. +3 इज इक्वल टू -2 + 5. +2 इज इक्वल टू -3 + 5 and +1 इज इक्वल टू -4 + 5. अशा पद्धतीने बोलायचंय, नॉट ओनली रायटिंग. फक्त कॉपी नाही करायचं विद्यार्थी म्हणजे रिदम तयार झाला पाहिजे. कसा? +4 इज इक्वल टू -1 + 5. बोला. +3 इज इक्वल टू -2 + 5. +2 इज इक्वल टू -3 + 5 and +1 इज इक्वल टू -4 + 5. ओके, थोडस पुढच्या रॉडवरचे पण बघूया. आपल्याला 50 हेल्प करतो 10च्या रॉडवर, आणि इथं आपल्याला +40 इज इक्वल टू बोलायचं. +40 इज इक्वल टू -10 + 50. +30 इज इक्वल टू -20 + 50. +20 इज इक्वल टू -30 + 50 and +10 इज इक्वल टू -40 + 50. विद्यार्थी मित्रांनो, या फॉर्म्युलांचा आपला आज दुसरा दिवस आहे. आपण आधीच थोड्या वेळापूर्वी या सर्व फॉर्म्युलांची प्रॅक्टिस केली, पण एक थोडासा रिदम सेट व्हावा, एक सवय व्हावी म्हणून थोडंसं रिपिटेशन केलं. सो आपण आता टूलवर करून बघणार आहेत. आपण आता 4 आणि 40चा फॉर्म्युला, 3 आणि 30चा फॉर्म्युला आज आणि उद्या या 2 दिवसात आपल्याला हे 4 फॉर्म्युले कंप्लीट करायचे. इकडे लक्ष द्या. हे 2 आणि हे 2 दिवसात 4 फॉर्म्युले. ओके, तयार आहेत? करणार आहेत माझ्याबरोबर प्रॅक्टिस? सो रेडी फॉर द कॅल्क्युलेशन. प्लीज इकडे समजून घ्या. ओके, इकडे लक्ष द्या. सिंपल आहे. लोअर बीट्स मध्ये अवेलेबल नसेल तर आपल्याला अप्पर बीट्स हेल्प करतात, आणि यालाच आपण इन हाऊस कॅल्क्युलेशन म्हणतो. हा युनिटचा रॉड आहे, मी त्याला युनिटचा हाऊस म्हणतो. हा 10चा रॉड, याला 10चा हाऊस म्हणतो. हे 100चा रॉड आहे म्हणून याला 100चा हाऊस म्हणतो. आणि माझ्याकडे जर 2 असेल आणि मला पुन्हा 2 करायचा असेल तर डायरेक्ट अवेलेबल आहे. परत पुन्हा 2 करायचा असेल तर 2 अवेलेबल नाहीये, म्हणून मला 2चा फॉर्म्युला आहे -3 + 5. +40 केला मी. या +40 मध्ये मला अगेन +40 करायचा आहे. 40 अवेलेबल नाहीये, मग 40चा फ्रेंड आहे. 40चा फ्रेंड आहे 10 -10 + 50. इतकं सोपं आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, रेडी फॉर द कॅल्क्युलेशन. तुम्ही तुमच्या टूलवर करणार आहेत आणि डाऊट आला तरच माझ्याकडे बघणार आहेत. ओके, मी बोलतोय. 23 + 4 -1 + 5, कारण 4 इज नॉट अवेलेबल म्हणून +4चा फ्रेंड -1 + 5. +30 मित्रांनो, 10च्या रॉड मध्ये बघा लोअर बीटला 30 अवेलेबल नाहीये, मग 30चा फॉर्म्युला आहे -20 + 50. -6 अवेलेबल आहे, डायरेक्ट केला आपण. +44 हे बघा, 40 10च्या रॉडवर डायरेक्ट अवेलेबल आहे आणि युनिट रॉडवर 4 अवेलेबल नाहीये, म्हणून +4चा फ्रेंड -1 + 5. सो व्हॉट इज द आन्सर? आन्सर इज द 95. वंडरफुल. येतंय तुम्हाला आणि करताय, एन्जॉय करताय तुम्ही.
सेट द झिरो. पुन्हा एक सम घेऊया आणि मग आपण फिंगरिंग कडे जाऊया. रेडी फॉर द कॅल्क्युलेशन. ओके, 33 प्लस 22. इकडे लक्ष द्या, 20 साठी 10 च्या ऑर्डरवर गेलो, 20 इज नॉट अवेलेबल, म्हणून 20 चा फ्रेंड -30 प्लस 50 आणि परत इथं 22 साठी -3 प्लस 5. सोप आहे. -55 आपल्याला, मी इथं थंब वापरला, पण विद्यार्थी मित्रांनो तुम्ही इंडेक्स फिंगर वापरायचा आहे. ओके, इंडेक्स फिंगर वापरायचा आहे. ओके, नेक्स्ट प्लस 34. बघा 34 अगेन प्लस 34. आता इथं 30 अवेलेबल नाहीये, कारण आपण पहिले 30 बोलतो, म्हणून 30 चा फ्रेंड 20. बघा -20 प्लस 50, हा 30 झाला, आणि 4 साठी -1 प्लस 5 अँड आन्सर इज द 68. येतंय तुम्हाला, येतंय, मला माहिती आहे. सो नो प्रॉब्लेम. आपण आता एक 15 सम काय करूया, माझ्या बरोबर करा. वाटलं तर पहिला दिवस आहे फॉर्म्युलांचा, माझ्या बरोबर करा. मी 15 सम तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो. माझे पण बोट असतील, पण मी स्क्रीनवर कदाचित मी अशा पद्धतीचा असेल, त्यावेळेस तुमचा, आता आपण 10चा रॉड आणि युनिटचा रॉड चुकायचं नाहीये. आणि चुकत असाल तर आधीचे सर्व व्हिडिओ बघून त्याच्यावर प्रॅक्टिस करा. मी डेफिनेटली तुम्हाला सांगतो, तुम्ही चुकणार नाही आणि खूप फंटॅस्टिक पद्धतीने, खूप एन्जॉय करून कॅल्क्युलेशन कराल. सो क्लास संपल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो इमिजिएटली तुम्ही 9च्या टेबलची पण प्रॅक्टिस करणार आहेत, कारण आपण कमिटमेंट घेतलं या वीकमध्ये, कारण आपल्याला पुढच्या वीकमध्ये 99चे टेबल कसे बनवायचे हे शिकायचे. म्हणून या वीकमध्ये सर्वजण क्विकली 9 पर्यंतचे टेबल पाठ करतील. क्लिअर आहे? रोजचा व्हिडिओ, 9चे टेबल आणि प्रॅक्टिस शीट देतोय, त्या प्रॅक्टिस शीटची प्रॅक्टिस. अशा पद्धतीने एक साधारण अर्धा पाऊण तास तुम्ही रोज या प्रॅक्टिससाठी जर अरेंज करू शकले इव्हिनिंगला, तर डेफिनेटली या 3 महिन्यात आपल्याला खूप मोठी प्रोग्रेस करायची स्वतःमध्ये, आणि तुम्ही कमिटेड आहात. विद्यार्थी मित्रांनो, आपण आता जस्ट खूप सारे कॅल्क्युलेशन टूलवर समजून घेतले. आता तुमच्याकडे जर फिंगर्सने करणं पॉसिबल असेल तर फिंगर्सने करा, आणि टूलने करणं पॉसिबल असेल तर टूलने करा. रेडी फॉर द कॅल्क्युलेशन. सेट द झिरो. 47 -5 प्लस 12. 10 साठी फॉर्म्युला यूज करा आणि 2 डायरेक्ट. +1 साठी फॉर्म्युला यूज करा अँड -55. वाव, आन्सर इज, येतंय तुम्हाला, आन्सर इज 0. आता विद्यार्थी मित्रांनो, मी फिंगर्सने केलं होतं म्हणून मी फिंगर्स मध्ये राईट केलं. जर मी टूलने केलं असेल तर टूलने राईट. विद्यार्थी मित्रांनो, यासाठी तुम्ही असा एक कॉलम बनवून घ्यायला पाहिजे होता की मला टूलने करायचंय 1 2 3, आणि या प्रत्येकासमोर आपल्याला आन्सर राईट करायचे, नंतर आपण आन्सर चेक करणार आहोत. ओके, केलं असेल तुम्ही. चलो, रेडी फॉर द कॅल्क्युलेशन. सेट द झिरो. सेकंड सम घेऊया आपण. 24 प्लस 22. 2 साठी फॉर्म्युला यूज करा. -5 प्लस 33. 30 साठी फॉर्म्युला आणि 3 डायरेक्ट अवेलेबल, +11. आन्सर इज, वाव, गुड. मी आता पुन्हा एकदा मी फिंगर्सने केलं होतं म्हणून फिंगर्सने राईट करतोय. आन्सर इज. सो विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने थोडस आपण आता थोडासा स्पीड घेऊया. तुम्हाला टूलवर करायचं असेल तर टूलवर करा, फिंगर्सवर करायचं असेल तर फिंगर्सवर करा. मग थोडासा स्पीड घेऊया आपण. 27, पुन्हा एकदा एक्सप्लेन करू, एक एक्सप्लेन करतो. चलो, 27 -15 प्लस 44. 40 साठी पण फॉर्म्युला यूज करा आणि 4 साठी पण फॉर्म्युला यूज करा. प्लस 31. 30 पण डायरेक्ट अवेलेबल आहे, 1 पण डायरेक्ट अवेलेबल आहे, आणि -7 डायरेक्ट अवेलेबल आहे. सो व्हॉट इज द आन्सर? आन्सर इज द 80. येस. आता कुठं फॉर्म्युला, कुठं डायरेक्ट, हे मात्र तुम्ही करायचं. मी तिघं सम फिंगर्सने केले होते म्हणून मी फिंगर्स मध्ये राईट केलं. तुम्ही ज्या पद्धतीने केलं असेल त्या पद्धतीने करा. ओके, रेडी फॉर द कॅल्क्युलेशन. नेक्स्ट फोर्थ सम. 32 प्लस 21 -33 प्लस 40 and +1. आन्सर इज, राईट करा. येस, वंडरफुल. आन्सर इज द 61. वाव, वंडरफुल. सेट द झिरो. एन्जॉय पण करा. जर येत असेल तर एन्जॉय पण करा, आणि येत नसेल तर घाबरू नका.
पुन्हा पुन्हा प्रॅक्टिस करून हे सर्व शक्य आहे. मी तुमच्या बरोबर आहे, तुम्ही माझ्या बरोबर आहात. आणि पहिल्या दिवसापासूनचे सर्व क्लास प्रामाणिकपणे जर पुन्हा अटेंड केले तर मित्रांनो घाबरू नका, हे सर्व सोपं आहे आणि सर्व तुम्हाला येणार आहे. लहान पिलं असतील तर त्याच्यासाठी मी सिंपल पद्धतीची पण प्रॅक्टिस शीट आपल्या ग्रुपवर पाठवलेली असतील. लहान पिल्लांनी ती प्रॅक्टिस शीट पूर्ण सोडवायची, त्याच्यातले पण रोज 15 सम. 2-3 दिवसासाठी ती प्रॅक्टिस शीट दिली, रोज 15 सम. ओके, रेडी फॉर द कॅल्क्युलेशन. 12 1 to 12 केले सरांनी, प्लस 42 प्लस 11 प्लस 13 प्लस 11. वाव, करा राईट आन्सर. आन्सर इज यस 89. असू द्या, थोडस हार्ड मोड मध्ये, पण डेफिनेटली प्रॅक्टिस करावी लागेल आणि जमतंय सरांना. ओके, 74 सेट द झिरो. 74 सेट द झिरो. 74 प्लस 4 minus 25 plus 3 and minus 5. करा आन्सर, राईट करा. आन्सर इज 51. वाव, वंडरफुल. ज्यांनी आलं असेल त्यांनी एन्जॉय करायचं आहे. आणि खूप सारे मुलं टाईप पण करतायत, येतंय मुलांना. ओके, वंडरफुल. सेट द झिरो. 28 minus 5 plus 12 again minus 5 plus 24. Yes, answer is 54. खूप सारे मुलं एन्जॉय करतायत, टाईप करतायत. प्रॅक्टिस केली तर सर्व शक्य. सेट द झिरो. सेट द झिरो. 82 प्लस 4 minus 35 plus 33 and plus 3. And answer is, right करा आन्सर. Yes, answer is 87. वाव, बहुत अच्छा, व्हेरी गुड. मित्रांनो, मी आता पुढचे सम टूलने करणार आहे, म्हणून तुम्ही तुमची प्रॅक्टिस तुम्ही ठरवायचं, पण दोघं पद्धतीने तुम्हाला नंतर करायचंय. ओके, करायचंय. ओके, रेडी फॉर द कॅल्क्युलेशन. ओके, 48 minus 3 minus 25 plus 30 plus 6. And answer is yes, right kara answer. And answer is 56. Wonderful. Set the zero. Set the zero. Next, 33 plus 12 plus 21 minus 16 and plus 8. Wow, good. And answer is 58. Wonderful. Set the zero. Next, 44. ऐकून क्विक करायचंय सर्वांनी, क्विक. सेट द झिरो. क्विकली, फक्त लक्ष तुमच्या कानांवर आणि तुमच्या टूलवर पाहिजे. 44 42. 40 साठी फॉर्म्युला, 2 साठी फॉर्म्युला, प्लस 11 11 साठी फॉर्म्युला नाही, डायरेक्ट अवेलेबल. 10 डायरेक्ट अवेलेबल आणि 1 पण डायरेक्ट अवेलेबल. मायनस 81 प्लस 41. 40 साठी फॉर्म्युला आणि 1 डायरेक्ट अवेलेबल. and answer is yes, answer is 57. मला माहिती आहे थोडं कठीण जाणार आहे, पण प्रॅक्टिस केल्याशिवाय सर्व सोपं पण होणार नाहीये. आन्सर इज द 57. वंडरफुल. सेट द झिरो. 21 प्लस 33. 30 साठी फॉर्म्युला, मायनस 20 प्लस 50 आणि 3 डायरेक्ट अवेलेबल.
प्लस 11 चा 10 डायरेक्ट अवेलेबल आणि 1 साठी फॉर्म्युला -10 डायरेक्ट अवेलेबल प्लस 24. Wow. And answer is yes. Wonderful. Answer is 79. Yes. येतंय सर्वांना. लास्ट 2-3 सम थोडं क्विकली घेऊ आपण. ओके. 63 थोडं क्विकली 63 केलंय सर्वांनी. प्लस 12 -5 प्लस 4 प्लस 1. And answer is yes. Answer is 75. Set the 0. Quick. Next. 2 plus 2 plus 41 plus 11. 10 साठी फॉर्म्युला 1 साठी फॉर्म्युला -6. And answer is yes. Answer is the 50. Wonderful. Set the 0. थोड़ा quickly. 38 -6 -22 plus 43 plus 34. And answer is 78. खूप सारे विद्यार्थी एन्जॉय करतायत. खूप सारे विद्यार्थ्यांनी आन्सर पण टाइप केलेत. आणि आता विद्यार्थी मित्रांनो तुम्ही तुमचा स्कोर चेक करू शकता. ओके, स्कोर चेक करूया आपण. बघा स्कोर चेक करा प्रत्येकाचा. 15 आउट ऑफ 15 जे काय असेल ते कमेंट्स मध्ये मला पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर जर तुम्ही हा पूर्ण कॅल्क्युलेशन केले असतील तर मला 50 आउट ऑफ 50 मे बी सर्वांचे करेक्ट आले पाहिजे. कारण मॅथ इज द मॅड मॅथ, मॅथ इज द स्पीड मॅथ. आणि विद्यार्थी मित्रांनो फक्त एकच आहे की पूर्ण रोजचा पूर्ण व्हिडिओ प्रामाणिकपणे बघा. तुम्हाला सर्वांना यायला लागेल. ओके, वंडरफुल. बऱ्याच मुलांचे 15 आउट ऑफ 15 चे मेसेज येत आहेत अँड दे आर एन्जॉय. ओके, सो अशा पद्धतीने मित्रांनो आपण हा वीक 0 आपण टार्गेट घेतलंय. आणि या वीक 0 मध्ये मला मॅक्झिमम मुलांनी जे लहान मुलं असतील 4th स्टँडर्ड 3rd स्टँडर्ड 5th स्टँडर्ड त्यांनी 9 पर्यंत आपल्या क्लासमध्ये 3rd स्टँडर्डचे मुलं आहेत ते 18 पर्यंतचे टेबल येतात, 20 पर्यंतचे येतात. तर मी म्हणेल 10 स्टँडर्डचे मुलं असतील 9 स्टँडर्डचे मुलं असतील त्यांनी 20 पर्यंतचे टेबल पाठच झाले पाहिजे. नो डाऊट. सो पुन्हा मी सर्वांना रिक्वेस्ट करेल की पुढच्या वीक मध्ये आपण 99 च्या टेबल पर्यंतची सुरुवात करणार आहोत. म्हणून 9 पर्यंतचे टेबल एक टाइम लावून इमिजिएटली आता क्लास संपला की लगेच काय करायचं तुम्हाला 2 वेळा 3 वेळा 2 टाइम्स 3 टाइम्स 9 पर्यंतचे टेबल. आणि जर तुम्ही सिनियर असाल 9 पर्यंतचे जर तुम्हाला येत असतील तर तुम्ही 20 पर्यंतचे टेबलची प्रॅक्टिस करा. आणि 20 पर्यंतचे जर येत असतील तर तुम्ही 30 पर्यंतच्या टेबलची प्रॅक्टिस करा या वीक 0 मध्ये. सो तुम्ही हा व्हिडिओ संपला, क्लास संपला की इमिजिएटली तुम्ही प्रॅक्टिस, लहान मुलं असतील ते 9 पर्यंतचे करतील, थोडेसे मिडल क्लासेस मध्ये मुलं असतील तर ते 20 पर्यंत करतील, आणि सिनियर मुलं असतील तर ते 30 पर्यंतच्या टेबलची प्रॅक्टिस करतील. आणि डायरेक्ट 34 जा म्हटले की 140 डायरेक्ट आन्सर असं दिसलं पाहिजे. किंवा 24/5 जा म्हटलं की त्यांना 120 आन्सर दिसलं पाहिजे. 24/5 जा म्हटलं की 120 आन्सर दिसलं पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही टेबल पाठ करणार आहे तुमच्या कॅपॅसिटी प्रमाणे. पण मला 9 पर्यंतचे हवेत. पण तुम्ही हायर स्टँडर्डला असाल तर थोड्याशा हायर साईडचे टेबल पाठ करा. पुन्हा आपण भेटू उद्याच्या क्लासमध्ये. पुन्हा आपण उद्या 15 सम करू आणि काही टेबल डाव्या हाताने आणि उजव्या हाताने लिहिण्याची, दोन्ही हाताने कसं राईट करायचे टेबल, त्याच्याने ब्रेनला कसा व्यायाम होतो किंवा ब्रेन कसं कॉन्सन्ट्रेट होतं हे आपण उद्याच्या क्लासमध्ये बघू. तोपर्यंत बाय बाय.